थोडं मागे व्हा पहिले आणि मग बसून घ्या. असं नको जाऊ. नाही नाही खाली बसा मग एकदम मी येऊन. अच्छा हां इकडे आहात ते का. घ्या इथे हाताचं होल्ड. हा एकच मिनिट. हो पॉवर बिले पकडा जरा. हे रॅपलिंग टोटल 3 टप्प्यात होतं. पहिला टप्पा एक साधारण 900 फीट खाली आहे आणि मग दुसरा टप्पा 500 ते 600 फीट आणि मग उरलेलं पूर्ण व्हर्टिकल नसणारे थोडं स्लांटिंग घेते आणि मग ते एका पॉईंटनंतर जंगलच लागतं जिथनं बेलपाड्यापर्यंत चालत जावं लागतं. त्याच्यावर वेट आल्यावर होईल बरोबर. मी फक्त पाय काढा, वेट आल्यावर होऊन जाईल. हो सोडा सोडा पाय खाली. सोडा पाय खाली. सोडलं. येऊ दे थोडं. पण माझा पाय त्याच्या नाही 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 कुठे पायाच्या मध्ये आता रोप. असू द्या. असू दे. हां ठीक आहे. काढून घ्या पाय पाहिजे तर एका बाजूला. करू फीड. हां करा. एक मिनिट. ते हिरवा आलाय त्याच्यात. ठीक आहे. हो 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 निघालं. सो म्हटलंच माझी पाळी आली आहे कोकणकडा रॅपलिंग करायची. आणि याच्या आधी जे होतं जबरदस्त व्ह्यू आहेत ना. मी जोरात फीड करतोय, जोरात फास्ट जाण्यासाठी. इथे एक मधमाशांचं पोळही दिसतंय. ते बऱ्यापैकी लांब आहे. काय तिकडे एक मधमाशांचा पोळ आहे, पण ते बऱ्यापैकी लांब आहे. पोळा आहे का नाही हे बघण्यासाठी आम्ही ड्रोन पाठवलेला. हा ओव्हरहँग इतका डेंजर आहे. इथे लोक जी रॉक क्लाइम्बिंग करतात त्यांना म्हणजे सल्यूट. ऑलमोस्ट इम्पॉसिबलच वाटतो.
पोचत आलोय. येऊ दे. ओके सर. बसा खाली. थोडंसं लूज करा. हां बसलाय तो. झालं. दिले मला मिनिट. 2 मिनिटं. चौकश पाहून. माझी हालतच बुरी झाली रे. काय थांब मी हो. काढू मी काढू. काढा. येच रिलॅक्स. 2 मिनिटं काका पाय का. आता हे आहे ना वर्टिकल आहे ना ग. हो हे संपूर्ण काढू ना.